बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सिंधुदुर्गच्या आरोग्यासाठी मंत्रालयात बैठक होणार आहे. आमच्याकडे या संदर्भात अनेक तक्रारी आल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. मेडिकल कॉलेजच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीने रेफर पेशंट केला गेला, त्या संदर्भात आपण काय आदेश दिले? त्या बाबतीची असंख्य तक्रार आदरणीय निलेश राणे साहेब असतील किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांकडे आलेल्या आहेत. जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था एकंदरीत सुधारली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या काळात मंत्रालय स्तरावर काही बैठका आम्ही घेणार आहोत. आत्ता किमान निदान तरी व्यवस्थित आमच्या जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे ह्या पद्धतीची आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये काही महत्त्वाच्या सूचना आमच्या केसरकर साहेब असो, निलेशजी असो, आम्ही सगळ्या जणांनी आम्हाला दिलेल्या आहेत. त्यानुसार संबंधित यंत्रणेला आम्ही आदेशही दिलेले आहेत. पण आरोग्य व्यवस्था सुधारण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या आठवड्यामध्ये मंत्रालय स्तरावर बैठक घेण्याचं नियोजन आहे. त्या बाबतीची असंख्य तक्रार आदरणीय निलेश राणे साहेब असतील किंवा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांकडे आलेल्या आहेत. जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था एकंदरीत सुधारली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या काळात मंत्रालय स्तरावर काही बैठका आम्ही घेणार आहोत. आत्ता किमान निदान तरी व्यवस्थित आमच्या जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे ह्या पद्धतीची आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये काही महत्त्वाच्या सूचना आमच्या केसरकर साहेब असो, निलेशजी असो, आम्ही सगळ्या जणांनी आम्हाला दिलेल्या आहेत. त्यानुसार संबंधित यंत्रणेला आम्ही आदेशही दिलेले आहेत. पण आरोग्य व्यवस्था सुधारण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या आठवड्यामध्ये मंत्रालय स्तरावर बैठक घेण्याचं नियोजन आहे.